मागच्या लेक्चर मध्ये आपण मेकॅनिझम युरिन फॉर्मेशन कसं होते त्याबद्दल चर्चा केलो होतो आणि युरिन फॉर्मेशन मध्ये ज्या तीन प्रोसेस आहेत कोणत्या ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन 1, सिलेक्टिव्ह रिअब्सॉर्प्शन 2 आणि ट्युब्युलर फिल्ट्रेशन 3 या तीन प्रोसेस आपण मागच्या क्लास मध्ये शिकलो आहोत. आज आपण त्याच पार्टचा चॅप्टरचा पुढचा पार्ट कंटिन्यू करतो. युरिन फॉर्मेशन मध्ये काउंटर करंट मेकॅनिझम कसं होतं, काउंटर करंट सिस्टीम कशी होते, कोणत्या ठिकाणी होते आणि नेमकं त्यामध्ये काय होतं. आपल्याला माहित असेल काउंटर करंटचा अर्थ असा होतो एका साइडला युरिनचा फ्लो आणि दुसऱ्या साइडला ब्लडचा फ्लो आणि कुठं होतं काउंटर करंट मेकॅनिझम ऑकर बिटवीन द हेनलेस लूप मध्ये होतं. ओके. आणि पेरिट्युब्युलर कॅपिलरीच्या भोवती जो व्यासारेक्टा नावाचा पार्ट असतो कोणता पेरिट्युब्युलर कॅपिलरीच्या भोवती जो पार्ट व्यासारेक्टा पेरिट्युब्युलर कॅपिलरीज हेनलेस लूपला जेव्हा पॅरलल आले होता पॅरलली त्याला म्हणतात व्यासारेक्टा आणि त्या दोघांच्या मध्ये मग काउंटर करंट मेकॅनिझम होतं. काउंटर करंट सिस्टीम मध्ये म्हणजे काय होतं फिल्ट्रेट मध्ये काही पदार्थ ब्लड मध्ये जातात आणि ब्लड मध्ये काही पदार्थ फिल्ट्रेट मध्ये येतात. एकंदरीत या ठिकाणी मी तुम्हाला म्हणलं होतं हेनलेस लूप काय ठरवते कॉन्सन्ट्रेशन ऑफ युरिन कॉन्सन्ट्रेटिंग मेकॅनिझमचं काम हेनलेस लूप करते. तुम्हाला म्हटलं होतं की जेवढी हेनलेस लूपची लांबी जास्त तेवढं युरिनचं कॉन्सन्ट्रेशन जास्त. मग इथं हे हेनलेस लूप आपल्याला माहित आहे कुठल्या प्रकारचं नेफ्रॉन आहे. दिस इज द जस्ट्रामेडुलर नेफ्रॉन. जस्ट्रामेडुलर नेफ्रॉन आहे आणि जस्ट्रामेडुलर नेफ्रॉन मध्ये हेनलेस लूपचा पार्ट मिडुला मध्ये शिरतो. ओके. सगळ्यात अगोदर आउटर कॉर्टेक्स मध्ये 300 मिली ऑस्मॉल आहे काय ऑस्मॉलिटी. पुन्हा आउटर मिडुला मध्ये 600 मिली ऑस्मॉल आहे. ओके. आणि इनर मिडुला मध्ये 900 मिली ऑस्मॉल आणि पुन्हा सगळ्यात शेवटी 1200 मिली ऑस्मॉल असं कॉन्सन्ट्रेशन वाढत जातं कोणाचं फिल्ट्रेटचं म्हणजे युरिनचं. म्हणजे जसं काय होईल हेनलेस लूपची लांबी वाढत जाईल तसं कॉन्सन्ट्रेशन कमी होईल. त्याचं कारण असं सांगतो. त्याचं कारण असं आहे तुम्हाला माहित असेल वॉटर बाहेर निघून जातं ना. डिसेंडिंग लिंब मध्ये काय होतं वॉटर बाहेर निघून जातं आणि त्यामुळं युरिनचं कॉन्सन्ट्रेशन डिसेंडिंग लिंब मध्ये वाढतं आणि म्हणून त्याचं मेन कारण आहे की युरिनचं कॉन्सन्ट्रेशन वाढत जातं कारण डिसेंडिंग लिंब मध्ये वॉटर लॉस होतो. वॉटर बाहेर जातं कुठून फिल्ट्रेट मधून रिनल ट्युब्यूल मधून बाहेर जातं म्हणून युरिनचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं. बघूया मग द फ्लो ऑफ फिल्ट्रेट इन टू लिम्स. युरिनचा जो फ्लो आहे फिल्ट्रेटचा जो फ्लो आहे ते दोन लिंब मध्ये होतं. एक खाली येणारा डिसेंडिंग लिंब जो थिन असतो आणि वर जाणारा असेंडिंग लिंब जो थिक असतो. मी तुम्हाला म्हणलं होतं डिसेंडिंग लिंब इज परमिएबल टू वॉटर. डिसेंडिंग लिंब इज परमिएबल टू वॉटर आणि असेंडिंग लिंब इज परमिएबल टू सॉल्ट. पुन्हा एकदा सांगालो डिसेंडिंग लिंब परमिएबल टू वॉटर आणि असेंडिंग लिंब परमिएबल टू सॉल्ट. ओके. फ्लो ऑफ ब्लड थ्रू लिम्स आणि व्यासारेक्टा. मग युरिनचा फ्लो कुठून होलाय या लिंब मधून होलाय आणि ब्लडचा फ्लो कुठून होलाय व्यासारेक्टा आर अपोजिट डायरेक्शन. बघा युरिनचा फ्लो इथं खाली झाला तर व्यासारेक्टा मध्ये ब्लडचा फ्लो वर होतो. इथे युरिनचा फ्लो वर झाला इथं व्यासारेक्टा मध्ये ब्लडचा फ्लो खाली होतो. म्हणून युरिनचा फ्लो आणि ब्लडचा फ्लो व्यासारेक्टा मधल्या अपोजिट डायरेक्शन होतो. दॅट इज काउंटर करंट पॅटर्न होतो. काउंटर करंटचा अर्थ काय एक वर दुसरं खाली असं होतो म्हणून त्याला म्हणतात काउंटर करंट मेकॅनिझम किंवा त्याला म्हणतात काउंटर करंट सिस्टीम. आणि मग हे होत असताना काउंटर करंट मध्ये काय होतं ड्यू टू काउंटर करंट अँड प्रॉक्सिमिटी बिटवीन द हेनलेस लूप अँड व्यासारेक्टा osmolarity increases from the cortex to the medulla. काउंटर करंट मुळे काय होतं मी तुम्हाला आता सांगितलं डिसेंडिंग मध्ये जागोजागी वाढत निघून चाललंय. मग जसं वाढत निघून चाललंय तसं ऑस्मॉलिटी वाढत जाणार आहे. तसं फिल्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन वाढत जाणार आहे कुठं हेनलेस लूप मध्ये. ओके. इनक्रीज द फ्रॉम कॉर्टेक्स टू मेडुला इनर मेडुला पर्यंत कसं 4 टाइम्स कसं काय म्हणालो मी 300 च्या चौपट 1200 होतं ना. कॉर्टेक्स मध्ये किती होतं 300 मिली ऑस्मॉल होतं आणि इनर मेडुला मध्ये 1200 मिली ऑस्मॉल आहे.
that means concentration of the filtrate in the inner medullary किंवा inner medullary interstitium मध्ये 1200 मिलीऑस्मॉल झालं. medullary interstitium म्हणजे काय? मेडुला मधला पार्ट टिश्यू आहे. ओके, त्याला medullary interstitium म्हणतो, जिथे 1200 मिलीऑस्मॉल एवढी ऑस्मॉलिटी आहे. आणि दिस ग्रेडियंट कॉज्ड बाय, आणि हे जे ऑस्मॉलिटी वाढली कोणामुळे वाढली? NaCl आणि युरियामुळे वाढली. मेडुलामध्ये तुम्हाला माहित असेल या ठिकाणी युरियाचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, कलेक्टिंग डक्ट मध्ये युरिया बाहेर येतो, आणि इथं वॉटर लॉस झाल्यामुळे सोडियम क्लोराइडचं आणि युरियाचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं. कॉन्सन्ट्रेशन वाढतं या दोघांचं, आणि त्यामुळे ऑस्मोलॅरिटी पण वाढते. NaCl ट्रान्सपोर्टेड बाय असेंडिंग लिंक. तुम्हाला म्हणलं होतं NaCl काय झाले? बाहेर चालले कुठून? असेंडिंग लिंक मधून. और फिनलेस लूप एंड एक्सचेंज विथ द डिसेंडिंग लिंक ऑफ द व्यासा रेक्टा. बघा, NaCl जे झालंय निघून चाललंय कोणामधून? असेंडिंग लिंक मधून बाहेर चाललंय, आणि एक्सचेंज विथ द डिसेंडिंग लिंक ऑफ द व्यासा रेक्टा. आणि ते कोणाकडून एक्सचेंज झालंय? डिसेंडिंग लिंक ऑफ द व्यासा रेक्टा. हे लक्षात नाही का? असेंडिंग लिंक ऑफ लूप ऑफ फिनले आणि डिसेंडिंग लिंक ऑफ व्यासा रेक्टा, त्यामध्ये दोघांमध्ये एक्सचेंज झालंय. कोणाचं? NaCl चं. म्हणजे NaCl फिल्टर म्हणून पेरिट्युबुलर कॅपिलरी मध्ये चाललंय, व्यासा रेक्टा मध्ये चाललंय, आणि व्यासा रेक्टा मधून पुन्हा फिल्ट्रेट मध्ये आलंय, रिनल ट्यूब्यूल मध्ये आलंय, एक्सचेंज झालंय, आणि NaCl रिटर्न टू द इंटरस्टाइटियम बाय असेंडिंग लिंक ऑफ द व्यासा रेक्टा. आणि म्हणून पुन्हा ते वापस येतं कुठं वापस येतं? NaCl रिटर्न टू द इंटरस्टाइटियम बाय असेंडिंग लिंक ऑफ व्यासा रेक्टा. असेंडिंग लिंक ऑफ व्यासा रेक्टा जो आहे तिथून पुन्हा NaCl वापस येतं. ओके, पुन्हा NaCl चं लेवल वाढतं. म्हणून सिमिलरली काय होतं? मग स्मॉल अमाउंट ऑफ युरिया एंटरिंग द थिन सेगमेंट. त्याच प्रमाणामध्ये काय होतं? काही प्रमाणामध्ये युरिया एंट्री करतो कुठं? थिन सेगमेंट मध्ये ऑफ द असेंडिंग लिंक. काही प्रमाणामध्ये, लक्षात नाही का? काही प्रमाणामध्ये युरिया पण एंट्री करतो कुठं? थिन सेगमेंट ऑफ द असेंडिंग लिंक. असेंडिंग लिंक मध्ये थिन सेगमेंट जो आहे तिथं युरिया एंट्री करतो. ओके, कुठं? युरिया एंट्री करतो कुठं? असेंडिंग लिंक मध्ये. आणि थेनलेस लूप विच इज ट्रान्सपोर्टेड बॅक टू द इंटरस्टाइटियम बाय कलेक्टिंग ट्यूब्यूल्स. आणि मग हे कोण वापस करतं? कलेक्टिंग ट्यूब्यूल मधून वापस येतो कुठे? इंटरस्टाइटियम मध्ये पुन्हा वापस येतो. आणि दस म्हणून काय होतं? मग इलेक्ट्रोलाइट्स अँड युरिया आर रिटेन्ड. इलेक्ट्रोलाइट्स and urea are retained in the interstitium and maintain the concentration gradient. बघा, मी तुम्हाला पहिले म्हणलं होतं इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे आयन्स वगैरे आणि युरिया हे रिटेन राहतात कुठं? रिटेन म्हणजे कसेच राहतात कुठं? इंटरस्टाइटियम मध्ये राहतात, आणि मेंटेन करतात काय? कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट. आणि त्याला म्हणतात मग इंटरस्टाइटियल ग्रेडियंट. विसरू नका, इंटरस्टाइटियमच्या मध्ये सराउंडिंग फ्लुइड मध्ये, या रेनल ट्यूब्यूलच्या सराउंडिंग फ्लुइड मध्ये, इंटरस्टाइटियम मध्ये इलेक्ट्रोलाइट्स आणि युरियाचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, त्याला म्हणतात इंटरस्टाइटियल ग्रेडियंट असं म्हणतात. मेडुलर इंटरस्टाइटियम मध्ये वाढतं, आणि दिस एनेबल इझी पॅसेज ऑफ द वॉटर फ्रॉम कलेक्टिंग ट्यूब्यूल टू कॉन्सन्ट्रेट द फिल्ट्रेट ऑफ युरिन. आणि त्यामुळं कलेक्टिंग ट्यूब्यूल मधून वॉटर बाहेर येतं, कलेक्टिंग ट्यूब्यूल मधून किंवा कलेक्टिंग डक्ट मधून वॉटर बाहेर येतं, आणि त्यामुळं फायनली युरिनचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं. ओके, फिल्ट्रेट मधलं युरिनचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं. दस म्हणून डीसीटी अँड कलेक्टिंग डक्ट प्रोड्यूस युरिन 4 times concentrated. लक्षात नाही का? डीसीटी अँड कलेक्टिंग डक्ट प्रोड्यूस युरिन 4 times concentrated than the initial filtrate. इनिशियल फिल्ट्रेट म्हणजे या ठिकाणी फिल्ट्रेट बनतं, त्याला म्हणतात इनिशियल फिल्ट्रेट. याच्यापेक्षा डीसीटी मधलं कॉन्सन्ट्रेशन 4 टाइम वाढतं. कोणामधलं? डीसीटी मधलं कॉन्सन्ट्रेशन काय होतं? 4 times इन्क्रीज होतं. ओके, कोणापेक्षा? फिल्ट्रेट जे बनलंय त्याच्यापेक्षा डीसीटी मधलं कॉन्सन्ट्रेशन 4 पट वाढतं. ओके, दॅट इज 300 मिलीऑस्मॉल. ओके, 300 मिलीऑस्मॉल पासून ते 1200 मिलीऑस्मॉल. म्हणजे तुम्ही बघा
सुरुवातीला 300 मिली ऑस्मॉल होतं, 600 मिली ऑस्मॉल, 900 मिली ऑस्मॉल, 1200 मिली ऑस्मॉल आणि हेच 1200 मिली ऑस्मॉल डीसीटी कडे जातं. म्हणजे याचा अर्थ इनिशियल फिल्ट्रेट मध्ये कॉन्सन्ट्रेशन फिल्ट्रेट मध्ये 300 मिली ऑस्मॉल होतं आणि वाढत गेल्यामुळं डीसीटी मध्ये सुद्धा 1200 राहतं, म्हणून 4 पट जास्त झालं आणि मग अशा प्रकारे काय मिडल इंटरस्टायटिक फ्लुइड मध्ये कॉन्सन्ट्रेशन इलेक्ट्रोलाइट्स आणि युरियाचं वाढतं आणि त्यामुळं त्याला आपण युरिक कॉन्सन्ट्रेटिंग मेकॅनिझम म्हणलंय. त्यानंतर पुढचा मी पॉइंट तुम्हाला घेतोय मिक्चुरेशन. ओके, मिक्चुरेशन म्हणजे काय रे? युरिनेशन. मिक्चुरेशनचं दुसरं नाव युरिनेशन असं म्हणतो आपण. ओके, लघवी होण्याची प्रक्रिया कशी होते आपल्याला? मिक्चुरेशनला म्हणतात युरिनेशन. ओके, हाऊ मिक्चुरेशन ऑकर? ओके, मिक्चुरेशन मीन्स द प्रोसेस ऑफ रिमूव्हल ऑफ युरिन फ्रॉम युरिनरी ब्लॅडर. ओके, युरिनरी ब्लॅडर मधून किंवा युरिन बाहेर पडते त्या प्रोसेसला म्हणतात मिक्चुरेशन. मिक्चुरेशन असं म्हणतात. आणि काय होतं मिक्चुरेशन मध्ये? मग मिक्चुरेशन मध्ये काय होतं? जेव्हा युरिनरी ब्लॅडर फुल्ली फिल होते, युरिनरी ब्लॅडर काय होते? फुल्ली फिल होते. दिस इज कॉल्ड ॲज युरिनरी ब्लॅडर. ती पूर्ण भरल्यानंतर किती भरल्यानंतर 1000 ml 1000 ml युरिन भरलं, याच्यामध्ये फिल्ट्रेट भरलं. काय भरलं? फिल्ट्रेट भरलं की मग युरिनेशन नावाची प्रक्रिया होते ना. कशी होते? ऍक्च्युली युरिनरी ब्लॅडरच्या वर कोण असतात? स्ट्रेच रिसेप्टर असतात. लक्ष देऊ नये का? युरिनरी ब्लॅडरच्या वर कोण असतात? स्ट्रेच रिसेप्टर असतात आणि ते सिग्नल कॅरी करतात कोणाकडे? स्ट्रेच रिसेप्टर कॅरी सिग्नल कोणाकडे सिग्नल कॅरी करतात? टुवर्ड्स सीएनएस. सीएनएस म्हणजे कोण? सेंट्रल नर्वस सिस्टीम कडे कॅरी करतात. ओके, ज्याला आपण सेन्सरी न्यूरॉन्स म्हणतो, सेन्सरी इंपल्स म्हणतो. ओके, सेन्सरी इंपल्स म्हणतो. आणि म्हणून सेन्सरी इंपल्स, ओके, किंवा सेन्सरी ऍफरंट आर्टिओल, सॉरी ऍफरंट आर्टिओल नाही, ऍफरंट नर्व. म्हणून लक्षात नाही का? पुन्हा सांगवलंय युरिनरी ब्लॅडर अगोदर पूर्ण भरते फिल्ट्रेट. 1000 ml युरिन भरल्यानंतर स्ट्रेच रिसेप्टर ताणतात, युरिनरी ब्लॅडर ताणते आणि त्यामुळं इंपल्स कॅरी होतात कोणाकडे? सीएनएस कडे. सीएनएस काय करतं? मग इंपल्सला फाइंड आउट करतं आणि मोटार सिग्नल देतं. काय देतो? मोटार सिग्नल देतं. पॅरासिम्पॅथिक गॅंग्लियॉन, पॅरासिम्पॅथिक गॅंग्लियॉन, पॅरासिम्पॅथिक गॅंग्लियॉन. ओके, हे काय करतात? मोटार इंपल्स कॅरी करतात. मोटार इंपल्स कॅरी करतात कोणाकडे? युरिनरी ब्लॅडर कडे. ओके, आणि इकडं ओके, या दुसरीकडे काय होतं? ब्रेन स्टेम. दुसरीकडे इंपल्स कोण येतात? फ्रॉम ब्रेन स्टेम. ब्रेन स्टेम. ब्रेन स्टेम तुम्हाला माहित असेल. ब्रेन स्टेम मध्ये कोण येतं? मिड ब्रेन आणि मेडुला ऑब्लांगेटा. ओके, असे दोन पार्ट येतात ब्रेन स्टेम मध्ये. तिकडून पण सिग्नल येतं आणि ते सिग्नल आल्यानंतर पुन्हा सिम्पॅथिक गॅंग्लियॉन काय करतात? ओके, कोणत्या गॅंग्लियॉन? सिम्पॅथिक गॅंग्लियॉन. सिम्पॅथिक गॅंग्लियॉन, त्या दोन्ही गॅंग्लियॉन इंपल्स कॅरी करतात कोणाकडे? सीएनएस कडून. सीएनएस कडून कोणाकडे? युरिनरी ब्लॅडर कडे. आणि मग युरिनरी ब्लॅडरचं काय होतं? युरिनरी ब्लॅडरचं काय होतं? कॉन्ट्रॅक्शन होतं, आकुंचन होतं युरिनरी ब्लॅडरचं. आणि या ठिकाणी युरेथ्रल स्पिंचर असतात. युरेथ्रल स्पिंचर असतात. मी तुम्हाला पहिलं म्हणलं होतं युरेथ्रल स्पिंचर दोन प्रकार असतात, एक्सटर्नल आणि इंटरनल असे दोन स्पिंचर असतात युरेथ्रल स्पिंचर्स. ओके, इंटरनल स्पिंचर जे असतात ते इनव्हॉलंटरी असतात. ओके, इंटरनल स्पिंचर जे असतात, इंटरनल युरेथ्रल स्पिंचर कसे असतात? ओके, इंटरनल स्पिंचर कसे असतात? इनव्हॉलंटरी असतात.
अनैच्छिक असतात आणि एक्सटर्नल स्पिंचर जे असतात ते व्हॉलंटरी असतात आणि म्हणून इम्पल्स आल्याबरोबर इम्पल्स कोणीकडून आले पॅरासिम्पॅथिकचे इम्पल्स कोणाकडे गेले युरिनरी ब्लॅडरकडे गेले आणि सिम्पॅथिकचे इम्पल्स कोणीकडे जातात सिम्पॅथिकचे इम्पल्स कोणीकडे जातात सिम्पॅथिकचे इम्पल्स इकडे जातात सिम्पॅथिकचे इम्पल्स कोणीकडे जातात ते युरेथ्राकडे जातात आणि युरेथ्राकडे गेल्यानंतर युरिनरी ब्लॅडरचं कॉन्ट्रॅक्शन होतं कोणामुळे पॅरासिम्पॅथिक अम्ल्यामुळे आणि युरेथ्राचं रिलॅक्सेशन होतं कोणामुळे सिम्पॅथिक अम्ल्यामुळे पुन्हा एकदा सांगालो कशा प्रकारे युरिन फॉर्मेशन होतं मग ग्रॅज्युअल फिलिंग ऑफ युरिनरी ब्लॅडर सुरुवातीला काय होते युरिनरी ब्लॅडर पूर्ण भरते जवळपास 1 लिटर युरिन भरते नंतर स्टेज रिसेप्टर स्टेज होतात ताणतात युरिनरी ब्लॅडरवरचे आणि मग सिग्नल सेंड करतात कोणाद्वारे सेन्सरी किंवा अफरंट नर्व्हच्या द्वारे कोणाला सीएनएस ला स्टेज रिसेप्टर प्रेझेंट ऑन द वॉल ऑफ युरिनरी ब्लॅडर कॅरी इम्पल्स फ्रॉम युरिनरी ब्लॅडर टू द सीएनएस तिसरा इव्हेंट चौथा इव्हेंट सीएनएस पास मोटर मेसेज सीएनएस काय करतो 2 मेसेज कॅरी करतं एक पॅरासिम्पॅथिक मोटर मेसेज कॅरी करतं हालचाल करण्यासाठी आणि मोटर मेसेज मुळे पॅरासिम्पॅथिक अम्ल्यामुळे युरिनरी ब्लॅडरचं कॉन्ट्रॅक्शन होतं दुसरीकडं सिम्पॅथिक अम्ल्यामुळे युरेथ्राचं रिलॅक्सेशन होतं मोटर मेसेज आला कोणाकडून सीएनएस कडून युरिनरी ब्लॅडरकडे किंवा युरेथ्राकडे आणि कॉन्ट्रॅक्शन ऑफ द स्मूथ मसल तुम्हाला माहित असेल युरिनरी ब्लॅडरच्या वॉलमध्ये स्मूथ मसल असतात त्या स्मूथ मसलचं कॉन्ट्रॅक्शन होतं and simultaneously relaxation of the urethral sphincters कोण करतं रिलॅक्सेशन सिम्पॅथिक अम्ल्यामुळे urethral sphincters काय होतं रिलॅक्सेशन होतं आणि तुम्हाला म्हणलं होतं urethral sphincters 2 आहेत इंटरनल इनव्हॉलंटरी आहे एक्सटर्नल व्हॉलंटरी आहे म्हणून लहान मुलांमध्ये ज्यांचं वय 2 वर्षाखाली असतं त्यांना लघवी कधी पण होते कारण त्यांच्यामध्ये इनव्हॉलंटरी स्पिंचर काम करतात मोठ्या माणसामध्ये ओके एक्सटर्नल स्पिंचर पण काम करतात म्हणून लघवी आपण कंट्रोल करू शकतो व्हॉलंटरी पल्स आपण कंट्रोल करू शकतो आणि मग हे सिम्पॅथिक अम्ल्यामध्ये पल्स युरेथ्राकडे गेले की युरेथ्रा रिलॅक्स होतं आणि मॅच्युरेशन नावाची प्रक्रिया युरिनेशन नावाची प्रक्रिया पूर्ण होते अँड न्यूरल मेकॅनिझम कॉजिंग मॅच्युरेशन कॉल्ड ॲज न्यूरल रिफ्लेक्सेस जेव्हा न्यूरल रिफ्लेक्स न्यूरॉन मदत करतात कोणाला मॅच्युरेशनला सीएनएस मदत करतो मॅच्युरेशनला त्याला म्हणतो आपण मॅच्युरेशन रिफ्लेक्स म्हणजे काय लघवी आलेलं जाणवतं आपल्याला वी फील द युरिनेशन ओके आपल्याला पता लागतं की लघवी आलेली आहे आता युरिनरी ब्लॅडर पूर्ण भरलेली आहे म्हणून त्याला म्हणतात मॅच्युरेशन रिफ्लेक्सेस म्हणतात ओके पुन्हा न्यूरल मेकॅनिझम कॉजिंग मॅच्युरेशन कॉल्ड मॅच्युरेशन रिफ्लेक्सेस आणि तुम्हाला माहित असेल युरिन मध्ये काय काय असतं युरिन किती तयार होते मी तुम्हाला म्हटलं होतं अडल्ट मध्ये युरिनचं प्रोडक्शन हे 1 to 1.5 लिटर एवढं होतं पर डे अडल्ट पर्सन मध्ये युरिनचं प्रोडक्शन हे 1 ते 1.5 लिटर होतं पर डे आणि मग त्या युरिन मध्ये काय असतं म्हणलं तर व्हॉट इज द कंपोजिशन ऑफ युरिन युरिन मध्ये कोणकोणते घटक असतात तर सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे युरिन कंटेन 25 to 30 ग्रॅम्स ऑफ युरिया युरिन मध्ये 25 ते 30 ग्राम युरिया असतो ओके वॉटर तर असतंच आणि युरिनचा कलर लाईट आहे लाईट येलो कलरचा आहे त्याचं कारण लघवीमध्ये युरिया तर आहेच पण त्यामध्ये लाईट येलो कलर कशामुळे होतो ड्यू टू प्रेझेन्स ऑफ पिगमेंट येलो पिगमेंट असतं युरोक्रोम नावाचं विसरू नका द कलर ऑफ युरिन इज लाईट येलो ड्यू टू प्रेझेन्स ऑफ पिगमेंट युरोक्रोम नावाचं पिगमेंट असतं वॉटर फ्लुइड आहे आणि युरिनचा पीएच हा ऍसिडिक आहे त्याचं कारण असं आहे की हायड्रोजन आयनचं कॉन्सन्ट्रेशन रिलीज होतं ट्युब्युलर सिक्रेशन मध्ये हायड्रोजन आयनचं सिक्रेशन होतं आणि त्यामुळं हायड्रोजन आयनचं कॉन्सन्ट्रेशन फिल्ट्रेट मध्ये वाढतं युरिन मध्ये वाढतं आणि त्यामुळे युरिनचा पीएच हा ऍसिडिक होतो आणि तुम्हाला माहित आहे जेवढे हायड्रोजन आयन जास्त तेवढं ऍसिडिक कंडिशन जास्त म्हणजे पीएच हा कमी होतो आणि मग ऍसिडिक झाला आणि पीएच हा युरिनचा किती असतो म्हणलं तर 6 असतो पीएच ऑफ द युरिन इज 6 आहे आणि हॅज कॅरेक्टरिस्टिक ऑफ वॉटर युरिन लाईक वॉटर पण असते वास असतो ओके वन टाइप ऑफ वॉटर इज ऑल्सो प्रेझेंट इन द युरिन ओके
आणि बाकीचे सुद्धा काही कंपोजिशन आहेत बघ. युरिया आहे, क्लोराइड आयन आहे, ओके, सोडियम आयन आहे, पोटॅशियम आयन आहे, ओके, क्रिएटिनिन आहे, बायकार्बोनेट आयन आहे, युरिक ऍसिड आहे. तर सांगायचं झालं तर प्रत्येकाचं कंपोजिशन थोडंफार कमी जास्त आहे. ओके, कोणाचं युरिन मध्ये सगळ्यात जास्त कोणाचं प्रमाण आहे म्हणलं तर युरियाचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. ओके, त्यानंतर हे झालं कंपोजिशन ऑफ युरिन. युरिनचं कंपोजिशन बद्दल आपण सांगितलं. आता युरिन मध्ये कोणकोणते घटक असतात? व्हेरियस कंडिशन अफेक्ट द कॅरेक्टरिस्टिक ऑफ युरिन. ओके, वेगवेगळ्या कंडिशन असतात ज्यामुळं युरिनचं कॉन्सन्ट्रेशन हे बदलतं. डिफरंट कंडिशन रिस्पॉन्सिबल फॉर increasing or decreasing concentration of urine. ओके, वेगवेगळ्या कंडिशन असतात आणि तुम्हाला माहित असेल कधी कधी एडीएच्या डिफिशियन्सी मुळे युरिन डायल्यूट होते आणि पुन्हा पुन्हा लगी होते, त्याला म्हणतो आपण डायरेसिस किंवा पॉलियुरेसिस. व्हेरियस कंडिशन अफेक्ट द कॅरेक्टरिस्टिक ऑफ युरिन. युरिन अनालिसिस हेल्प इन द क्लिनिकल डायग्नोसिस. लगी तपासलं युरिन अनालिसिस अर्थ काय? लघवी चेक केलं, तपासलं तर तुम्हाला डायग्नोस होतं, निदान होतं, समजतं की तुमच्या युरिन मध्ये काय प्रॉब्लेम आहे का हे तपासतात. आणि म्हणून मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे का काय कळतं, किडनीचे डिसऑर्डर काय कळते. युरिन चेकअप केल्यामुळं तुमच्या किडनीच्या काही डिसऑर्डर आहेत का हे समजतात. ओके, किडनीचं माल फंक्शनिंग झालंय का, अबनॉर्मॅलिटी झाली का हे समजतं. एक्झाम्पल तुम्हाला सांगितलं होतं ग्लायकोजुरिया. ग्लायकोजुरियाला म्हणतात डायबिटीज मिलियाटस. ग्लायकोजुरियाला म्हणतात डायबिटिक मिलियाटस. नॉर्मली ब्लड मधलं ग्लुकोजचं कॉन्सन्ट्रेशन 45 to 90 mg असतं पर 100 ml ऑफ ब्लड. जर ते वाढलं 160 mg च्या वर गेलं, 160 mg च्या वर गेलं तर त्यावेळेस शुगर ग्लुकोज लघवीमध्ये आढळते. आणि मग जर शुगर लघवीमध्ये आढळली तर त्या कंडिशनला म्हणतात ग्लायकोजुरिया, त्याला म्हणतात डायबिटिक मिलियाटस. ओके, त्यानंतर किटोयुरिया. किटोन बॉडी आढळतात लघवीमध्ये, किटोन बॉडीज. किटोन बॉडी आढळल्या तर त्याला किटोयुरिया म्हणतात. आणि या दोघांना मिळून म्हणतो आपण डायबिटिक मिलियाटस. तर आपल्याला ग्लायकोजुरिया 1 आणि किटोयुरिया 2 या दोघांना मिळून म्हणतो आपण डायबिटिक मिलियाटस, ज्यामध्ये ग्लुकोजचं प्रमाण आणि किटोन बॉडीचं प्रमाण युरिन मध्ये आपल्याला फाइंड आउट होतं. ओके, आणि लक्षात ठेवा युरिन मध्ये ग्लुकोज किती आहे किंवा ग्लुकोज आहे का नाही हे चेक करण्यासाठी जी टेस्ट आहे त्या टेस्टचं नाव बेनेडिक्ट टेस्ट. तुमच्या युरिन मध्ये ग्लुकोज आहे का नाही हे चेक करण्यासाठी जी टेस्ट वापरतो आपण क्लिनिकल मध्ये, हॉस्पिटल मध्ये, मेडिकल मध्ये, त्या टेस्टचं नाव आहे, क्लिनिकल डायग्नोस्टिक टेक्निकचं नाव आहे बेनेडिक्ट टेस्ट म्हणतो आपण त्याला. याच्यामध्ये आपण युरिन मध्ये तुमच्या ग्लुकोज आहे का नाही चेक करतो. जर आणि कसं करतो, त्यामध्ये बेनेडिक्ट रिएजंट टाकतो. आपल्या लगीमध्ये काय टाकायचं, बेनेडिक्ट रिएजंट टाकायचं. जर समजा बेनेडिक्ट रिएजंट टाकलं आणि कलर ब्ल्यू आला तर ग्लुकोज नाही आहे. ओके, ग्रीन कलर आला तर थोडंसं ग्लुकोज आहे, येलो कलर आला किंवा ऑरेंज कलर आला थोडं जास्त ग्लुकोज आहे, आणि जर रेड कलर आला, ब्रिक रेड कलर आला, युरिन मध्ये बेनेडिक्ट रिएजंट टाकल्यानंतर ब्रिक रेड कलर आला, विटासारखा कलर रंग आला, लालसर रंग आला, तर याचा अर्थ तुमच्या लघवीमध्ये ग्लुकोज भरपूर आहे. म्हणजे याचा अर्थ यू आर सफरिंग विथ ग्लायकोजुरिया डायबिटिक मिलियाटस असा त्याचा अर्थ होतो. ओके, आणि म्हणून डायबिटिक मिलियाटस किंवा डायबिटिक मिलियाटस किंवा ग्लायकोजुरिया झालाय का नाही तुम्हाला हे चेक करण्यासाठी जी टेस्ट आहे त्या टेस्टचं नाव लक्षात ठेवा बेनेडिक्ट टेस्ट, ज्यामध्ये आपण बेनेडिक्ट रिएजंट आपण वापरतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे आज आपण युरिन फॉर्मेशन मध्ये काउंटर करंट मेकॅनिझम कसं होतं आणि मिक्चुरेशन प्रोसेस कशी होते आणि कंपोजिशन ऑफ युरिन काय आहे याबद्दल आपण डिस्कसिंग केलं आज. थँक्यू, थांबूया आज. The urinary bladder is a hollow, muscular and elastic organ that temporarily stores urine till it is released from the body. Urine leaves the urinary bladder via the urethra, a tube through which urine is discharged. The urethra is enveloped by the urethral sphincter, which controls the flow of urine from the bladder to the outside. Hence, the urethra, along with the urinary bladder, ureters and kidneys, constitute the human excretory system. The kidney is the major excretory organ in humans, and one of its primary functions
is urine formation. Each kidney contains about 1 million nephrons, which are the basic functional units of the kidney, and help in urine formation. Urine formation involves 3 major processes, namely glomerular filtration or ultrafiltration, reabsorption, and secretion. The first step in urine formation is the filtration of blood, which takes place in the glomerulus, and hence the name glomerular filtration. The pressure of blood in the glomerular capillaries forces the blood to pass through 3 layers, namely the endothelium of the blood vessel or the capillary, the basement membrane of the glomerulus, and the epithelium of Bowman's capsule. The epithelial cells in Bowman's capsule, also known as podocytes, are intricately arranged, leaving a few minute openings called slit pores or filtration slits. These slits or membranes help in the filtration of blood, and almost all the constituents of the plasma except the proteins pass into the lumen of Bowman's capsule. A reason why glomerular filtration is known as ultrafiltration. Did you know that, on average, the human kidney filters about 1,100 to 1,200 milliliters of blood per minute, which is about 1/5 of the blood pumped out by each ventricle of the heart in a minute? The amount of filtrate formed in the Bowman's capsule of a nephron due to glomerular filtration in the kidneys every minute is called the glomerular filtration rate or GFR, which in a healthy individual is about 125 milliliters per minute or 180 liters per day. The blood pressure in the capillaries acts as a major force in glomerular filtration. Besides, there are certain intrinsic mechanisms in the kidneys that auto-regulate the GFR. The Juxtaglomerular Apparatus or JGA is one such microscopic structure that regulates the GFR. The JGA is formed by cellular modifications between the afferent and to some extent the efferent arteriole and the distal convoluted tubule or DCT of the same nephron at their point of contact. The juxtaglomerular cells release renin whenever there is a drop in the GFR, which stimulates glomerular blood flow and normalizes the GFR. Did you know that of the 180 liters of glomerular filtrate formed per day, the amount of urine released is just 1.5 liters? This is because about 99% of the filtrate is reabsorbed in the renal tubules during the process of reabsorption. Reabsorption is performed by the tubular epithelial cells present in the different parts of the renal tubule through active or passive mechanisms. While substances in the filtrate such as sodium, amino acids and glucose are absorbed by active transport, nitrogenous wastes are absorbed by passive transport. Water is also reabsorbed passively in the initial segments of the nephron. Apart from absorption, the cells in the renal tubule also selectively secrete substances such as potassium and hydrogen ions and ammonia into the filtrate to maintain the pH and ionic balance in body fluids. This process of reabsorption and secretion occurs in different parts of the renal tubule, namely the proximal convoluted tubule or PCT, Henle's loop, and distal convoluted tubule. The collecting duct also takes part in the process. The proximal convoluted tubule is the section of the nephron situated between Bowman's capsule and Henle's loop. The glomerular filtrate from Bowman's capsule enters this tubule, which is lined by cuboidal brush border epithelial cells that help to increase the surface area for reabsorption.
The proximal convoluted tubule reabsorbs about 70 to 80% of the electrolytes and water and almost all the essential nutrients and vitamins. It also selectively secretes ammonia, hydrogen ions and potassium ions into the filtrate and absorbs bicarbonate to maintain the pH and ionic balance of body fluids. The proximal convoluted tubule is followed by Henle's loop, where minimal reabsorption takes place. However, the region plays a vital role in maintaining the high osmolarity of medullary interstitial fluid. The descending limb of Henle's loop is permeable to water and almost impermeable to electrolytes, which helps concentrate the filtrate as it moves down. The ascending limb is permeable to electrolytes actively or passively and is impermeable to water. Therefore, electrolytes pass into the medullary fluid and dilute the concentrated filtrate as it passes upwards. Henle's loop is followed by the distal convoluted tubule, where conditional reabsorption of water and sodium occurs. This region helps maintain the sodium-potassium balance and pH level in the blood by reabsorbing bicarbonate and selectively secreting potassium and hydrogen ions and ammonia. The distal convoluted tubules of several nephrons open into a straight tube called the collecting duct, which extends from the cortex of the kidney to the inner parts of the medulla. The duct helps to reabsorb water, thereby increasing the concentration of urine according to the body's state of hydration. It also maintains osmolarity by enabling small amounts of urea to pass into the medullary interstitium. Further, it selectively secretes hydrogen and potassium ions and maintains the ionic and pH balance of blood. Therefore, the nephron filters blood by reabsorbing substances that are needed and excreting the rest as urine. The urine produced by our body is around 4 times more concentrated than the initial filtrate, which reflects the conservation of water in the nephrons. Henle's loop and the vasa recta are the parts of the kidney that help concentrate the urine. A countercurrent is created in both these parts. This is because the direction of the flow of filtrate in the 2 limbs of Henle's loop and the flow of blood in the 2 limbs of the vasa recta are opposite. The countercurrent, along with the proximity of Henle's loop to the vasa recta, maintains an increasing osmolarity in the inner medullary interstitium. The difference in osmolarity between the cortex and the medulla is pronounced, as we can see that the osmolarity in the cortex is 300 milliosmoles per liter, while it is as high as 1200 milliosmoles per liter in the inner medulla. This difference in osmolarity is caused by the difference in the concentration of urea and sodium chloride. The sodium chloride that is transported through the ascending limb of Henle's loop is exchanged with the descending limb of the vasa recta. Then the ascending limb of the vasa recta returns the sodium chloride to the interstitium. In the same way, small amounts of urea entering the thin segment of the ascending limb of Henle's loop are transported back to the interstitium by the collecting tubule. This unique arrangement of the Henle's loop and the vasa recta, together with the countercurrent mechanism, help maintain the concentration gradient in the medulla, which aids the easy passage of water from the collecting duct into the medulla due to osmosis, thus concentrating the urine. Urine thus helps to eliminate the numerous waste compounds generated by our body. Urine formation is vital for human health, and it is difficult to survive without producing and eliminating it. Kidney functions are monitored and regulated by the hormonal feedback mechanisms of the hypothalamus, juxtaglomerular